mute your microphone. Yes, good morning all of you. So this is our drawing workshop. Everyone is ready with the material? I am your Kalyani teacher and today we are going to draw a fish. So everyone mute your microphone and let's start a drawing. Okay. Yes. So this is a material I have. This is a material. This is a blank page. You can use your drawing book or any blank page. This is a ruler. This is a pencil. This is a eraser. And this is a sketch pen. You can use black color sketch pen or brown color sketch pen for border. And these are my crayons. You can use crayons or you can use pencil color. Whatever colors you have, you can use that. Okay, let's start our activity. First, everyone make a border to your page. This is our drawing page. So, प्रत्येक बाजूने आपल्याला एक ते 1.5 सेंटीमीटर जागा सोडून बॉर्डर करून घ्यायची आहे. एव्हरीवन नोट दॅट आपल्याला काय करायचं आहे, चारही बाजूंनी 4 साइडनी थोडी थोडी बॉर्डर सोडायची आहे. विथ द हेल्प ऑफ रुलर यू कॅन मेक अ बॉर्डर लाईक दिस. ओके, आफ्टर दॅट you have to put a page like this. आपल्याला पेज कसं ठेवायचं आहे, आडवं ठेवायचं आहे. ओके, दिस इज अ पेज. त्याच्यानंतर आपल्याला फिश काढायची आहे. तर पेन्सिल, सगळ्यांनी हातात पेन्सिल घ्यायची आणि पेन्सिलच्या सहाय्याने आपण ड्रॉइंग काढणार आहोत. सगळ्यांना डाउनवर्ड ओपन कर येतं ना, तर आपण डाउनवर्ड ओपन कर आधी काढणार आहे. आणि पेन्सिलने काढताना आपल्याला अगदी लाईट काढायचं आहे, डार्क काढायचं नाही, कारण मग ते इरेज केलं तर त्यावर कलर व्यवस्थित बसत नाही. ओके, सो दिस इज अ डाउनवर्ड ओपन कर. एव्हरीवन ड्रॉ डाउनवर्ड ओपन कर. दिस इज अ एव्हरीवन म्यूट युअर मायक्रोफोन. आय विल रिपीट द इन्स्ट्रक्शन्स. Mute your microphone. Okay, yes, I am going to repeat. Okay, I am erasing all the things. एक पेज घ्यायचं, पेज वरती बॉर्डर काढून घ्यायची आणि आपल्याला फक्त डाउनवर्ड ओपन कर काढायची आहे. एव्हरीवन नो हाऊ टू ड्रॉ डाउनवर्ड ओपन कर. दिस इज अ डाउनवर्ड ओपन कर. ओके, you can draw downward open कर like this. The downward open कर. Those who have joined right now, they can see how I am going to draw, and I will repeat the instructions. Okay, those who have joined, they can see only instructions. Don't unmute your microphone. Okay, this is a downward open कर. You have to draw downward open कर like this. After drawing downward open कर, draw here. आपल्याला असा आडवा V काढायचा. Everyone draw V. Mute your microphone. मी सगळं झाल्यावर परत एकदा रिपीट करेन. ओके, वेट करायचा. आपण एकदा वेळेवर जॉईन व्हायचं किंवा लेट जॉईन झालं तर वेट करायचा. ओके, हे बघा डाउनवर्ड ओपन कर काढली आहे आणि इथे छोटासा व्ही, आडवा व्ही काढलाय आपण. असा आडवा व्ही काढायचा. ओके, हा आडवा व्ही काढल्याच्या नंतर खालून आपल्याला परत एक अपवर्ड ओपन कर काढायची आहे. ओके, एव्हरीवन ड्रॉ अपवर्ड ओपन कर. दिस इज अ अपवर्ड ओपन कर.
अशा प्रकारे आपण काय करतो, ही अपवर्ड ओपन कर. आय एम रिपीटिंग, अपवर्ड ओपन कर. डाउनवर्ड ओपन कर काढली आहे, छोटा व्ही काढला आहे, त्यानंतर आपण अपवर्ड ओपन कर काढलेली आहे. ओके. त्याच्यानंतर आपल्याला इथे थोडीशी जागा असेल, बघा इथे थोडी एवढी अगदी आपली एक पेन्सिल मावेल एवढी स्पेस सोडायची. इथे माझी एक पेन्सिल मावेल एवढी मी ही स्पेस सोडलेली आहे. या स्पेस मधून वरचा जो पोर्शन आहे तिथून आपल्याला स्लॅंट लाईन काढायची आहे. दिस इज अ स्लॅंट लाईन. ओके. सेम टू सेम इकडनं एक स्लॅंट लाईन काढायची आहे, लाईक दिस. ओके. ही एक स्लॅंट लाईन काढली, ही एक स्लॅंट लाईन काढली, आणि या दोन स्लॅंट लाईनला आपल्याला अशा कर्वनी, थोड्या छोट्या कर्वनी जॉईन करायचं. अशा प्रकारे आपण हे जॉईन केलेलं आहे. मिडलला, याच्या मिडलला एक डॉट द्यायचा, तिथून इथे आणि त्याच्यानंतर इकडे, असं आपल्याला जॉईन करायचं आहे. मी परत एकदा सांगते, आपण डाउनवर्ड ओपन कर काढली, देन व्ही काढला, अपवर्ड ओपन कर काढली, त्यानंतर इथे जी एक पेन्सिलचं एवढी स्पेस सोडून स्लॅंट लाईन काढल्या, इथे एक डॉट दिला, आणि डॉट काढल्यानंतर दोन कर्व काढून या लाईनला आपण जॉईन केलेला आहे. हे काढल्याच्या नंतर आपल्याला काय काढायचं आहे, सिमिलरली इथनं हा जो पोर्शन आहे, हा याचा थोडासा पोर्शन घ्यायचा, हाफ असतो ना, हाफ पेक्षा हाफ घ्यायचा, आणि इकडनं हाफ, इथे त्याच्या इथे दोन डॉट द्यायचे. इथे एक डॉट दिलाय मी, इथे एक डॉट दिलाय मी. ओके. हे दोन डॉट दिल्यानंतर कर्व काढून ते दोन डॉट जॉईन करायचे. अशा प्रकारे आपण डॉट जॉईन करून कर्व काढलेली आहे. ओके. ही कर्व काढल्याच्या नंतर ही कोणती कर्व आहे, आपण लेफ्ट ओपन कर्व काढतोय. ठीक आहे. ही आपण राईट ओपन कर्व काढतोय आपण, ही पण अगदी स्लाइट काढायची आहे. ओके. खूप मोठी काढायची नाही. त्याच्यानंतर आपल्याला फिशचे पंख काढायचे. त्याच्यासाठी काय करतो आपण, इथनं एक स्टँडिंग लाईन, इथनं एक स्टँडिंग लाईन, सेम लाईन मध्ये दोन छोट्या छोट्या स्टँडिंग लाईन काढतो आहे. सेम लाईन मध्ये दोन छोट्या स्टँडिंग लाईन काढतो आहे, आणि जिथून ही कर्व काढली आहे ना, इथून मी जॉईन करतो आहे. जिथून ही कर्व काढली आहे तिथून ही जॉईन केलं. सिमिलरली तिथून आपण ही जॉईन केलेली आहे. जिथून कर्व काढली तिथून ही जॉईन केलेला आहे. दोन स्टँडिंग लाईन काढल्या आणि जिथून कर्व काढली तिथून जॉईन केलेला आहे. ह्या दोन जॉईन केला आहे. ह्याच्या नंतर ज्या साइडनी आपण ही कर्व काढली ना, राईट ओपन कर्व, तशा छोट्या छोट्या कर्व काढायच्या आहेत. वन, आणि त्या लूप मध्ये काढायच्या आहेत. लूप म्हणजे जॉईन करून. 2 3 4. परत 1 2 3. परत 1 2. परत 1. ओके. अशा आपल्याला छोट्या छोट्या आपण काय काढल्या, ह्या छोट्या छोट्या कर्व काढलेल्या आहेत. राईट ओपन कर्व लूप मध्ये काढले आहे. त्या आपण कशात काढले आहे, लूप मध्ये. ओके. लूप मध्ये काढले आहे. आणि आपल्याला आता फिशचा आय काढायचा. आय कसा काढतो आपण, सर्कल काढतो आणि त्याच्या आत अजून एक छोटा सर्कल काढलेला आहे. मोठा सर्कल आणि खालच्या सर्कलला टच करून छोटा सर्कल. परत एकदा रिपीट करते मी, मोठा सर्कल, खालच्या लाईनला लूप सर्कलला टच करून छोटा सर्कल. असे आपण दोन सर्कल काढले आणि इथून आपल्याला ही स्टँडिंग लाईन काढून बंद करून घेतली आपण. तिचे टेल झाले, तिचे विंग झाले. ओके. ही झाली आपली फिश. फिशला बॅकग्राऊंड मध्ये आपण
हवं ते काढू शकतो. आपल्याला जे हवं ते आपण बॅकग्राऊंडला काढू शकतो. फॉर एक्झाम्पल मी अशा वेव्ही लाईन्स काढून वॉटर काढेल. ओके, यू कॅन ड्रॉ वेव्ही लाईन्स अँड ड्रॉ वॉटर अशा. ओके, यू कॅन ड्रॉ वॉटर आपण काढतोच मोस्टली. वॉटरच्या व्यतिरिक्त आपण काय काढू शकतो, तर त्याच्या माउथ मधून असे बुडबुडे येतात. मोठा सर्कल, छोटा, त्याच्यापेक्षा छोटा, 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 छोटा. अजून काय काढू शकतो आपण, याच्यामधले छोटे छोटे असे ट्री काढू शकतो. ते ज्यांना जमतील त्यांनी काढायचे. ओके, नसेल जमत तर नका काढू. ओके, आपण असे ट्री सुद्धा काढू शकतो. असं करून आपण आपलं चित्र कंप्लीट करू शकतो. ओके मॅम, येस, वेट हा, माझं झालं की मी सांगणार आहे परत एकदा. वेट करा मॅम, एव्हरीवन, वेट. अजून काय काढू शकतो आपण, आपण अजून काय काढू शकतो, ह्याच्यामध्ये आपण काय काढू शकतो, स्टोन काढू शकतो. असे छोटे छोटे स्टोन काढता येतील. आपण असे स्टोन काढू शकतो. ओके, त्याच्या बाजूने एखादी छोटीशी फिश पण काढू शकतो. आणि आपण आपलं जे ड्रॉइंग आहे ते डेकोरेट करू शकतो. एव्हरीवन म्यूट युअर मायक्रोफोन, म्यूट युअर मायक्रोफोन, डोंट अनम्यूट युअर मायक्रोफोन. पूजा, डोंट अनम्यूट बेटा. ओके, आपण काय काय काढू शकतो, आपण स्टोन काढू शकतो, छोटे छोटे ट्री काढू शकतो. ट्री सलाइवा असतात ह्यात, हे आपण एवढं नाही जमत असेल तर ट्री नाही काढायचे, आपण फक्त स्टोन काढायचं, फिश काढायचे आणि वेव्ही लाईन्स काढायच्या. ओके, एवढंच काढायचंय. आता वेट एव्हरीवन, एव्हरीवन वेट, डोंट अनम्यूट युअर माइक. मला पहिले इन्स्ट्रक्शन देऊ द्या सगळ्या. मी काय सांगते ते नीट ऐकायचं आणि नंतर मला क्वेश्चन विचारायचे. ओके, काय होतं, लिंक तुटते ना माझी आणि मग कुणाला ऐकून नाही आलं तर मला परत सगळं रिपीट करावं लागतं. त्याच्यामुळे काय करायचं, सगळ्यांनी वेट करायचं. पहिले मी विचारणार आहे सगळ्यांना की कोणाला काही राहिलंय का, तेव्हा सगळ्यांनी सांगायचं. आपण काय काढलेली आहे मी एकदा परत सांगेल. ओके, तर ही आपली फिश अशी आपण काढू शकतो आणि त्याच्या बाजूने आपण डेकोरेशनच्या हिशोबाने आपण वेगळं ऍड करू शकतो आपलं चित्र कंप्लीट करायला. तर ही आपली फिश आहे, आपण हिला कलर करणार आहोत. ओके,